हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा सेकंड लेसन पायथागोरस थिरम मधील प्रॉब्लेम सेट 2 मधील क्वेश्चन नंबर 16 पाहणार आहोत. पहा क्वेश्चन नंबर 16 काय आहे. इन द फिगर ट्रायंगल PQR इज ॲन इक्विलॅटरल ट्रायंगल. आपल्याला इथे काय ट्रायंगलची फिगर दिलेली आहे. ट्रायंगल PQR हा काय इक्विलॅटरल ट्रायंगल आहे. आता हा इक्विलॅटरल म्हणजेच काय, याच्या सगळ्या साईड्स काय असणार आहेत, इक्वल असणार आहेत. त्याचबरोबर तिन्ही अँगल्स काय असणार आहेत, इक्वल असणार आहेत. म्हणजेच काय असणार आहे, अँगल P, अँगल Q आणि अँगल R काय असणार आहेत, 60 डिग्री असणार आहे. पॉईंट S इज ऑन सेक QR सच दॅट QS इज इक्वल टू 1/3 QR. काय दिलेलं आहे पहा, पॉईंट S इज ऑन सेक QR. पॉईंट S हा काय सेक QR वरती आहे आणि सेक QS किती आहे, QS इज इक्वल टू 1/3 टाइम्स QR. QS हा काय QRच्या 1/3 टाइम्स आहे. आणि आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे पहा, प्रूव्ह दॅट 9PS स्क्वेअर इज इक्वल टू 7PQ स्क्वेअर. 7PQ स्क्वेअर हे आपल्याला काय करायचं आहे, प्रूव्ह करायचं आहे. पहा सॉल्व करू आपण एक्झाम्पल, कसं प्रूव्ह करता येईल पहा आपल्याला. आता यामध्ये काय करावं लागेल, आपल्याला कन्स्ट्रक्शन करावी लागेल. येथे आपल्याला सेक PT दिलेला आहे, पण परपेंडिक्युलर आहे असं दिलेलं नाही. त्यामुळे आपण काय करू, कन्स्ट्रक्शनमध्ये लिहून घेऊ की सेक PT परपेंडिक्युलर सेक QR. प्रूफ तर काय येईल याचा प्रूफ, ड्रॉ सेक PT परपेंडिक्युलर सेक QR. आपण काय केलं, PT हा QR वरती परपेंडिक्युलर काढून घेतला. म्हणजेच काय होईल, अँगल PTQ 90 डिग्री होईल. ट्रायंगल PQR इज ॲन इक्विलॅटरल ट्रायंगल. हे आपल्याला दिलेलं आहे. ट्रायंगल PQR इज ॲन इक्विलॅटरल ट्रायंगल. आता हा इक्विलॅटरल ट्रायंगल आहे, म्हणजे त्याच्या तिन्ही साईड्स काय असणार आहेत, इक्वल असणार आहेत. PQ इज इक्वल टू QR इज इक्वल टू PR. रिजन काय येईल यासाठी, साइड्स ऑफ ॲन इक्विलॅटरल ट्रायंगल. त्याचबरोबर तिन्ही अँगल्स काय असणार आहेत, 60 डिग्री असणार आहेत. कारण इक्विलॅटरल ट्रायंगलचे तिन्ही अँगल्स कसे असतात, इक्वल असतात. अँगल P इज इक्वल टू अँगल Q इज इक्वल टू अँगल R इज इक्वल टू 60 डिग्री. रिझन काय येईल, अँगल्स ऑफ ॲन इक्विलॅटरल ट्रायंगल. आता आपल्याला अँगल PTQ किती आहे, 90 डिग्री आहे. त्याचबरोबर अँगल PQT किती आहे, 60 डिग्री आहे. मग आपण काय करू शकतो, अँगल QPT काढू शकतो. हा 60 आहे, हा 90 आहे. मग अँगल P किती असेल काढून घेऊ आपण. पहा अँगल इन ट्रायंगल PQT, अँगल पहा अँगल PQT प्लस अँगल PTQ प्लस अँगल QPT इज इक्वल्स टू 180 डिग्री. रिझन काय येईल पहा, सम ऑफ ऑल अँगल्स ऑफ अ ट्रायंगल आर 180 डिग्री. आता आपल्याला PQT किती आहे, 60 डिग्री आहे, प्लस PTQ किती आहे, 90 डिग्री, प्लस अँगल QPT आपल्याला काढायचं आहे, इज इक्वल्स टू 180 डिग्री. पहा फिगरमध्ये अँगल PQT 60 डिग्री आहे, अँगल PTQ 90 डिग्री आहे आणि आपल्याला अँगल QPT काढायचा आहे.
60 डिग्री प्लस 90 डिग्री 150 डिग्री प्लस अँगल QPT इज इक्वल्स टू 180 डिग्री. हे 150 आपण त्या साईडला घेऊ. येथे प्लस आहे, या बाजूला गेल्यानंतर मायनस होईल. देअरफॉर अँगल QPT इज इक्वल्स टू 180 डिग्री मायनस 150 डिग्री. Therefore, angle QPT is equals to 30 degree. Angle QPT किती मिळाला आपल्याला? 30 डिग्री. म्हणजेच हा ट्रायंगल PQT हा काय होईल? 30 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री ट्रायंगल होईल. म्हणजेच आता आपण या ट्रायंगलमध्ये 30 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री प्रॉपर्टी यूज करून काय 60 डिग्रीच्या अपोजिटची साईड आणि 30 डिग्रीच्या अपोजिटची साईड काय करू? काढून घेऊ. पहा, देअरफॉर ट्रायंगल PQT इज अ 30 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री ट्रायंगल. Therefore, by 30 degree, 60 degree, 90 degree triangle theorem, काय येईल पहा? 60 डिग्रीच्या अपोजिटची साईड कोणती आहे? PT. PT किती येईल पहा? 60 डिग्री अँगलच्या अपोजिटची साईड किती असते? √3/2 इंटू हायपोटेन्यूस. म्हणजेच काय येईल? PT इज इक्वल्स टू √3/2 इंटू हायपोटेन्यूस काय आहे? PQ. जर आपण हा ट्रायंगल घेतला PQT तर याच्यामध्ये हायपोटेन्यूस कोणता येईल? 90 डिग्रीच्या अपोजिटची साईड म्हणजेच PQ. लिहून घेऊ आपण. PT इज इक्वल्स टू √3/2 इंटू PQ. 60 डिग्रीच्या अपोजिटची साईड कोणती आहे? PT. PT इज इक्वल्स टू √3/2 इंटू हायपोटेन्यूस म्हणजेच PQ. रिझन काय येईल पहा? साईड अपोजिट टू $60 डिग्री. आता काय करू आपण? 30 डिग्रीच्या अपोजिटची साईड. पहा, 30 डिग्री अँगलच्या अपोजिटची साईड कोणती आहे? QT. QT इज इक्वल्स टू काय येईल? हाफ इंटू हायपोटेन्यूस म्हणजेच हाफ इंटू PQ येईल. 30 डिग्रीच्या अपोजिटची साईड कोणती आहे? QT. QT इज इक्वल्स टू 1/2 इंटू हायपोटेन्यूस म्हणजेच PQ येईल. रिझन काय येईल? साईड अपोजिट टू 30 डिग्री. आपल्याला 30 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री ट्रायंगल थिरम माहिती आहे. 60 डिग्री अँगलच्या अपोजिटची साईड काय असते? √3/2 इंटू हायपोटेन्यूस आणि साईड अपोजिट टू 30 डिग्री काय असते? हाफ इंटू हायपोटेन्यूस. आता फिगरमध्ये पहा, QT साठी आता आपण काय लिहू शकतो? QS प्लस ST इज इक्वल टू QT. रिझन काय? Q', S', T म्हणजेच हे 3 पॉईंट्स काय आहेत? कोलिनियर आहेत. त्यामुळे आपण काय लिहू शकतो? QT इज इक्वल्स टू QS प्लस ST. पहा, QS प्लस ST इज इक्वल्स टू QT. रिझन काय येईल? Q', S', T. QS काय आपल्याला दिलेला आहे? गिवनमध्ये काय दिले पहा? QS किती आहे? QS इज इक्वल्स टू 1/3 QR. ही काय करू आपण? व्हॅल्यू याच्यामध्ये पुट करू. QS म्हणजेच काय दिलेलं आहे आपल्याला? 1/3 QR प्लस ST आपल्याला काढायचं आहे. इज इक्वल टू QT. QTची व्हॅल्यू आपण आता काढून घेतलेलं आहे. QT इज इक्वल्स टू हाफ इंटू PQ. हाफ PQ. आता इथे काय करू शकतो आपण? QRच्या ठिकाणी काय करू शकतो? PQ लिहू शकतो. कारण ट्रायंगलच्या तिन्ही साईड्स काय आहेत? इक्वल्स आहेत. इक्विलॅटरल ट्रायंगल असल्यामुळे आपण काय केलेलं आहे? इथे इक्वेशन लिहून घेतलेलं आहे. PQ इज इक्वल टू QR इज इक्वल टू PR. म्हणजेच काय?
क्यू आर ऐवजी आपण पी क्यू लिहू शकतो. 1/3 पी क्यू प्लस एस टी इज इक्वल्स टू हाफ पी क्यू. हे काय करू आपण, ही टर्म या साईडला घेऊ. इथे प्लस आहे, या बाजूला गेल्यानंतर मायनस होईल. एस टी इज इक्वल्स टू हाफ पी क्यू मायनस 1/3 पी क्यू. आता हेच कसं लिहू शकतो पहा आपण, टी इज इक्वल्स टू पी क्यू अपॉन 2 मायनस पी क्यू अपॉन 3. काय करू आपण, क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. एस टी इज इक्वल्स टू 3 इंटू पी क्यू 3 पी क्यू मायनस 2 इंटू पी क्यू 2 पी क्यू अपॉन 3 2s are 6. Therefore एस टी इज इक्वल्स टू 3 पी क्यू मायनस 2 पी क्यू किती येईल, 1 पी क्यू, म्हणजेच काय पी क्यू अपॉन 6. ही काय मिळाली आपल्याला, एस टीची व्हॅल्यू मिळाली. आता काय करू आपण, हा ट्रायंगल पी टी क्यू घेऊ. हा ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल आहे. मग आपण काय करू, याच्यामध्ये पायथागोरस थिअरम यूज करू. आपल्याला काय हवं आहे, पी एस स्क्वेअर पाहिजे आपल्याला. मग काय करता येईल आपल्याला, येथे पायथागोरस थिअरम यूज करून पी एस स्क्वेअर काढून घेता येईल. काय येईल पहा, पी एस स्क्वेअर इज इक्वल टू पी टी स्क्वेअर प्लस एस टी स्क्वेअर. घेऊन घेऊ आपण, इन ट्रायंगल पी टी क्यू angle PTQ is equal to 90 degree. Therefore by Pythagoras theorem इथे आपण रिझन काय लिहू शकतो पहा, कन्स्ट्रक्शन. आपण कन्स्ट्रक्शन केलेली आहे. Therefore by Pythagoras theorem पी एस स्क्वेअर इज इक्वल्स टू पी टी स्क्वेअर प्लस एस टी स्क्वेअर. पी एस स्क्वेअर इज इक्वल्स टू पी टी स्क्वेअर. पी टी काय केलेलं आहे आपण, काढून घेतलेलं आहे. पहा इथे पी टी किती आहे, √3/2 इंटू पी क्यू. ही व्हॅल्यू आपण पुट करू पी टीसाठी. पी टीच्या ठिकाणी काय लिहिता येईल पहा, √3/2 पी क्यू प्लस एस टी स्क्वेअर. एस टीची व्हॅल्यू काय मिळालेली आहे आपल्याला, पी क्यू अपॉन 6. आता काय करू आपण, या इक्वेशनला काय करू, 1 नंबर देऊ. काय ते येथे काय करू आपण, ह्या इक्वेशनला 1 नंबर देऊ आणि एस टी इज इक्वल टू पी क्यू अपॉन 6 या इक्वेशनला काय करू, 2 नंबर देऊ. म्हणजे आपल्याला इथे लिहिता येईल की फ्रॉम 1 and 2. फ्रॉम 1 and 2 आपण काय लिहिलं, पी टीच्या ठिकाणी √3/2 पी क्यू प्लस एस टीच्या ठिकाणी काय लिहिलं, पी क्यू अपॉन 6. येथे एस टीचा काय स्क्वेअर, येथे पण स्क्वेअर येईल. येथे पण काय लिहायचं, स्क्वेअर येईल. √3चा स्क्वेअर काय येईल, 3, 2चा स्क्वेअर 4 म्हणजे 3/4 आणि पी क्यूचा स्क्वेअर काय येईल, पी क्यू स्क्वेअर प्लस पी क्यूचा स्क्वेअर काय येईल, येते पी क्यू स्क्वेअर अपॉन 6चा स्क्वेअर काय येईल, 36. आता आपण काय करू, डिनॉमिनेटर इक्वल करून घेऊ, सेम करून घेऊ. आता इथे काय करावं लागेल, 4ला 9ने मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजे आपल्याला 4 9 जार 36 मिळेल. म्हणजे डिनॉमिनेटर काय होतील, इक्वल होतील. मग आपल्याला न्यूमरेटरला पण काय करावं लागेल, 9 मल्टिप्लाय करावं लागेल. पहा 3 इंटू 9 आणि डिनॉमिनेटरमध्ये पण 4 इंटू 9. 9 काय केलं आपण, न्यूमरेटर डिनॉमिनेटर दोन्हीला काय केलं, मल्टिप्लाय केलं. पी क्यू स्क्वेअर प्लस पी क्यू स्क्वेअर अपॉन 36. 9 3s are 27 upon 9 4s are 36 pq square plus pq square upon 36.
डिनॉमिनेटर इक्वल झालेलं आहे. मग आता आपण हे कसं लिहू शकतो पहा. 27 PQ² प्लस PQ² अपॉन 36. डिनॉमिनेटर इक्वल असल्यामुळे आपण असं लिहून घेतलं. 27 PQ² प्लस PQ² किती येईल 28 PQ² अपॉन 36. आता इथे काय होईल पहा, भाग जाईल. 4 7 जार 28, 4 9 जार 36. म्हणजेच आपल्याला काय मिळालं पहा. देअरफॉर PS² इथे काय आहे PS² इज इक्वल्स टू 7 PQ² अपॉन 9. आता काय करू आपण, हे 9 या बाजूला घेऊ. येथे काय डिवाइड आहे, या बाजूला आल्यानंतर मल्टिप्लिकेशन होईल. म्हणजेच आपल्याला काय मिळेल पहा, 9 इंटू PS² म्हणजेच 9 PS² इज इक्वल्स टू 7 PQ². आणि आपल्याला काय हेच प्रूव्ह करायचं होतं. हेन्स प्रूव्ड. पहा पुन्हा एकदा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.